तर जाणारच असतो. भारी आहे ना. मस्त. तर मित्रांनो आम्ही आता इलो घरी, आमच्या बांधाजवळ इलो. आता मासे आम्ही तर मित्रांनो आम्ही आता इलो सृष्टी होळी धुवून ठेवता. साधारण 11 साडे 11 वाजत येले. आता आमका बरोच वेळ झालो. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आम्ही आज चाललो मासे पकडू. बघा लँडिंग नेट घेतलं बघा, आणि लँडिंग नेटने मासे पकडतलो. तर जरा लवकर बाहेर पडा निघलो, तोपर्यंत आम्ही पुढे चला सर हळूहळू काळोख पडतलो. आणि ते मासे काळोख पडल्यावरच पकडूचे असतात. तर जरा याच्या आधी पण व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या आज किती मासे भेटतात ते बघूया. जाऊया ना. आज सृष्टी आहे आपल्याबरोबर कॅमेरामॅन, आणि मी पकडतलो आहे. सृष्टी शिकायचा आज बघूया, जाऊ शिकतलं म्हणता आता. तर चला बघूया आपल्या किती मासे गावतात. काळुंदरा वगैरे जिताडो गावता काय बघूया. एखादं मोठंसो त्या दिवशी गावलं तसं मागच्या व्हिडिओत होतो आपल्या जिताडो एक. आता आज बघूया, एक जरी गावलं तरी खूप झालो आपल्याकडं ना मोठंसो. चला जाऊया मित्रांनो. बऱ्यापैकी काळोख पडत येलो आता, आणि आम्ही आता एक 5-1 मिनिटात मासे धरूक सुरुवात करतलो. तर चला बघूया आपल्या आज काय नशिबात हा आपल्या. जाऊया ना. तर सृष्टी कॅमेरा पकडे, मी मासे पकडूचा काम करते. चला तर. ओपनिंग झाली ती बॅटरी भेटव. काळुंदर पहिलीच ओपनिंग झाली मित्रांनो. काळुंदर भेटलं आपल्या. अजून एक दिसलेलं बघूया. बघूया गावता काय. पाणी खदाळला. त्याच्या एवढाच आहे मित्रांनो. 2 भेटली आपल्या काळुंदरा. 2 भेटली 2. ते बघूया अजून लागते बॅटरी वगैरे माका दिसा पाहिजे. हलवू नको गाणं तर थोडी बाहेर गेली. मस्त. तुमची बॅटरी दाखवा. हा दिसला. तुझी बॅटरी पेटव ना ती. ते मोबाईल दिसता हो. हे बघा मी बॅटरी पेटवलंय ना. मोबाईलात दाखवत तर मोबाईल दिसतो. आता कशी असं केलंय ना.
दिसता मस्त दिसता उलट आता ना. येऊ काय ते धरून उडी जाणारच असतो. भारी आहे ना मस्त. कडे मस्त सेम गावले बघ. खतरनाक गावले खतरनाक. तकडे जाते कधीच मस्त ना. भारीच गावले कडकडतात. नजर नजर. मित्रांनो आपली ओपनिंग चांगली झाली. अजून जाऊन बघूया आपल्या पुढे असे शोधत शोधत जाऊया. दिसता वाटलं हा ना त्यांच्यापेक्षा मोठं काढल्याने की काय झालं. हा भारी खतरनाक माका वाटलं लहान आहे. मित्रांनो असं वाटलं की लहानच हा. मस्तच गावला आमक भारी आहे ना. होय वाटा तर लहान आहे एकदम. बंद कर ती बॅटरी बंद कर. काळुंदार दिसला बघतो. काठी धरू ना. धरलंय तुमचा अंदर गावला. बरं ना मोठा. हो दिसता. तोंड्यात टाकी काय लाकडात. अडकला केवढा हा भाऊ. तर ना घ्या भाऊ. छान छान बाहेर. हा दिसला. धरा आता. गेला गेला. येतला ते बघा. सारखं
लहान आहे बरोबर लांबून तुमका काळुंदर पण होता पुढे जाऊया. तर मित्रांनो हे बघा आमका इतके मासे गावले आहेत आतापर्यंत. 1 2 3 4 5 6 7 जिताडे गावलेत आणि 7-8 काळुंदर आहेत होय ना. होय. चला अजून आता काय होतो येऊन गेलो. आईला बाय चुकलं होय. आपण गेलो ताजी काठी नसती ना ते सावना असतो. कसलं उडालो. मी उभा चाकलं. दिसता बघूया. बरं चांगली साईज लावली. उडान गेलेलो गावलो एकदा. उलट बघलो बरं ना. हो बरं. तू आता खायची नाही ना तर पुढे पुढे घ्यावा आधी. पाटी येता वडी. दिसला. थांबव त्या भांड्याने पडा नको. काळुंदर पण होता. गेला काय असा. तर मित्रांनो ह्या जागेत ना 2 जिताडे होते 2 आणि 1 काळुंदर. तर 1 पळता पळता उचललंय ते बाकी 2 गायब. आता
येते पण मोठा होता बघ. पाणी निवळण येतले. तसे येऊचे नाही, एकदा पळाले ना परत त्याच जागेत येऊचे नाही. खूप वेळ जागात येऊ इतकं थांबून जवळ होतं. बघा लागतं ना. टाकले नाही आताच या. दुसरा बघतो गावता. आधीचा याग गेला की काय? नुसतंच काळूंदार गेला वाटतं. पण खूप हवा आहे. पाय जातात खाली जातील खेळा उतरलं तर. काढू घे. तर मित्रांनो, आपल्याक बऱ्यापैकी मासे गावले. तसे अगदीच नाही असे नाही बघा. बघा आता बरंच वेळ झालो आणि आता आम्ही परतीचा प्रवास धरतो. जाता जाता बघूया. ओके चल आता बॉल या ना जास्त काय असला तर जाता बॅटरी बंद कर. दिसणार नाही अजून. मोठा तरी काढा दे का. मोठा मोठा दबाग दबाग या गेला आहे. दिसता तो बघा. पळा होतो मस्त. मला त्याच्या लहान आहेत पण तो पळा होतो माका बघू घेतो ना. गावला गावला. दुसरी दोन गेली. असतली थंयच काहीतरी. पडशात तशी. बघा पुढे दिसता. माका वयसून दिसता असा माका दिसता.
येतं का असं आता हो लांबूनच दिसत होता. लोटाना आता आता नशीबच गावतली गावचं नशीब. हसताला जायचं काहीतरी. चांगलं आहे ना. आणि या बघूया गावचं हलवलं आहे. काढल्याने ओढून मोठा रुपला म्हणून गावला. पुढे गेलो दिसता. पायाला असतो तो पाठी जाय होतो. होतो जाणार. तर मित्रांनो आमका शेवटचं जिताडो गावलो. हो मस्त. हे बघा शेवटचं गावलो आणि आम्ही आता चाललो घराच्या दिशेने. आता इली भरती. तर चला जाऊया. आता तुमका वर जाऊनच दाखवते किती आपल्या मासे गावले. दिसत तर ते दाखवूया ना आपल्या जिताडे किती गावले आणि काळुंद्र किती गावली. आता तो पण बॅटरी पेटवू नको. आपल्याला जाऊ पुढे दिसायचा नाही मग माका पुढे बोलव. ओके चल तर जाऊन दाखवूया मग. चल तर मित्रांनो आम्ही आता इलो घरी आमच्या बांधाजवळ इलो आणि आता मासे आम्ही भरतो. आज पिशवी आणलो नाही त्यामुळे डब्यातच भरतलो. तर हे बघा आपल्या एवढे मासे गावले. जिताडे भरपूर गावले आमका 1 2 3 जवळजवळ 10-12 जिताडे गावले आणि काळुंद्र. तर आजचा दिवस मला वाटतं मस्त चांगलं होतं आमचं. सृष्टी आज लकी होता. तर चला मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सृष्टी भरून घेता आधी घेऊन दे भरून. तर मित्रांनो आम्ही आता इलव सृष्टी होळी धुवून ठेवता. आता परत सकाळी जाताना घाण दिसता नाही. आता वाजले साधारण 11 11:30 वाजत येले. आता आमका बरोच वेळ झालो. मासे पण चांगले भेटले. हे बघा. चला आता जाऊन गप जेवायचा. मासेच खावायचे जाऊन. रेसिपीचं काही दाखवतंय नाही व्हिडिओ पण खूप उशीर झालो. चला आम्ही आता निघतो घरात.